कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. समाज हितासाठी एकजुटान काम करच्याक माजाळीत हिंदू संमेलन. कारवार माजाळी मंडळ हांचे वतीन हिंदू संमेलन मोठ्या उत्साहात पार पडलो. व हिंदू संमेलन श्री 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 सद्गुरू शिवयोगी अभिनव हालस्वामी, श्री हालस्वामीजी महासंस्थान मठ हिरे हडगली आणि श्री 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 गुरु शिवमूर्ती आर जॉयस प्राचार्य आणि संस्थापक पद्मपुष्पवेद वेदांत संस्कृत गुरुकुल बाड कारवार, तसेच मुख्य वक्ता श्री विनोद प्रभू शिरसी अर्थ विभाग धर्म जागरण समन्वयक संयोजक हेमगेल्या उपस्थितीत पार पडलो. 8 फेब्रुवारी 2026 सकाळी 9 वाजता हिंदू संमेलनाची शोभायात्रा श्री सातेरी मंदिराकडच्यान सुरू जाऊन श्री रामनाथ मंदिराकडे पर्यंत ही शोभायात्रा काढली. या शोभायात्रेत हजारांची लोकांन या हिंदू संमेलनात सहभाग घेतलो. या शोभायात्रेत शेकड्यांची सवाशिणेन माथ्याचेर कळस घेऊन पायी चलतेत श्री सातेरी देवळाकडच्यान श्री रामनाथ देवळापर्यंत ही शोभायात्रा काढली. या शोभायात्रेत सवाशिणे बरोबर लहान लहान भुरग्यां सुद्धा अलग अलग वेशभूषा करून आपलो देशाबद्दल प्रेम दाखवून दिलो. ही खरीच अभिमानाची गोष्ट असा. तसेच माजाळी ग्रामातल्या लोकांबरोबर इतर ग्रामातल्या लोकांन बीन ह्या कार्यक्रमात सहभाग दिसून येलो. हिंदू समाजातल्या सगळ्या जाती पंथाचे बांधव एककडे येऊन एकजुटान समाज हितासाठी काम करच्याक हे संमेलन प्रेरणा दिता. भारत माता ही आमगेली आई, आम्ही सगळी तिगेली पोरां. आमगेल्या देशाची उन्नती हेच आमगेल्या सगळ्याले कर्तव्य असा. त्याग आणि शौर्या खातीर वळख आशिल्लो आमगेलो देश आणि आमगेली संस्कृती आमीच जतन करून वाडोवंक जाय. आमगेलो मंत्र सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे संतु निरामयाः. सगळेजण सुखी रावात, सगळेजण निरोगी रावात. शोभायात्रेनंतर श्री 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 सद्गुरू शिवयोगी अभिनव हालस्वामी हेमगेल्या दिव्य उपस्थितीत श्री रामनाथ देवाली पूजा केली. त्याच्या उपरांत गोमातेली पूजा करून कार्यक्रमाची सुरुवात केली. कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभात वेदिकेचेर श्री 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 सद्गुरू शिवयोगी अभिनव हालस्वामी, श्री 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 शिवमूर्ती आर जॉयस, श्री विनोद प्रभू आणि हिंदू संमेलन संचालन समिती अध्यक्ष माजाळी मंडळ श्री रवींद्र पवार उपस्थित आशिल्ले. या वेळार श्री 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 सद्गुरू शिवयोगी अभिनव हालस्वामी, श्री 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 गुरु शिवमूर्ती आर जॉयस आणि श्री विनोद प्रभू हेमका सन्मान केले.
अखेर वंदे मातरम या गीतान या कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमा उपरांत हजारांची लोकांनी महाप्रसादाचो लाभ घेतलो. पळयात माजाळी मंडळ हेंचे वतीन हिंदू संमेलनाचो हो व्हिडिओ.
समर्पयामि हस्तयोर्घ्यं समर्पयामि पादारविन्दे पाद्यं समर्पयामि मुख्यार्घ्यं समर्पयामि सर्वाङ्गे स्नानं समर्पयामि श्री गुरवे नमो नमः ओम लक्ष्मी औरारणी में गाजम विष्णाय हस्तयोर्घ्यं पाद्यं समर्पयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरे विलेपनाते गन्धं समर्पयामि गन्धद्वारां दुरादर्शामृत्यपुष्टां करेशने एव ईश्वरेकं सर्वभूतानां दाम्योपक्वये श्रियं गन्धादिसकलाराधने सुवर्जितामस्तु हल्दी हल्दी कुंकुम गन्धादिसकलाराधने सुवर्जितामस्तु नमो सनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाय शिरोर्बाहवे तन्त्रनाम्ने पुरुषाय शाश्वतसनन्तकोटि युगधारिणे नमः नारायणाय समर्पयामि अजतं केशवं रामनारायणं कृष्णनामात्रं वासुदेवमरे समर्पयामि मंगलनिराजनं समर्पयामि रक्षां धारयामि रत्तोर्गे गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म श्री गुरुवे नमः। समय कामकामायमयं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वैष्णवनाय महाराजाय नमः। ओम स्वस्ति साम्राज्यं वैश्यं वैराज्यं पारमेशौराज्यं महाराज्यमाधिपत्यमया ಇನ್ನುಂಟು ಹಳ್ಳ ಮತ್ತೆ ಹಾಸ್ಕಪ್ಪಳಿ दुर्गे दुर्गटवारी तुझमिन संसारी अनादनाते अवले करुणाविताई वारी वारी जन्मामरणाते वारी हरि पदो वारी जय देवी जय सर्ववर्धनी सुरवरने सुरवरदे तारकदर्शिनी जय देवी भुवनी पातालोई विनाता चारी श्रमले परंतु ना बोले काई साई विवाद करिया पड़ो नरहरि तलब जाला पाप क्लेशा ये देवी मां देवी महिषासुरने सुरवरे सुरवरदे तारकदर्शिनी जय देवी चिन्मयं
स्वाहा निर्विघ्नं कुर्वे देवा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा गजवदना गणनाथा गजवदना विनायका गजवदना गणनाथा गजवदना विनायका कीर्तिविधाता शिवतनया कीर्तिविधाता शिवतनया भूतिप्रदायक गजानना भूतिप्रदायक गजानना पार्वती नन्दन भवभयभञ्जन पार्वती नन्दन भवभयभञ्जन युग युग वन्दित जय श्री गणेश युग युग वन्दित जय श्री गणेश गजवदना गणनाथा गजवदना गजवदना गणनाथा गजवदना कीर्तिविधाता शिवतनया मुक्तिप्रदायक गजानना राजेश कारवाराचे हृदय भागात एसी हॉल जाय म्हण सोदते आशिल्लेक एक गुड न्यूज आमगेले दैवज्ञ हॉल तयारी जाल्ले आसा अगदी सुंदर एसी हॉल लग्न मुंज साखरपुडो वाढदिवस कितें उरू तुमकां तयार आसा दैवज्ञ कल्याण मंडप एसी हॉल नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार।
एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, कॅनरा बँकेचं तळमजलं, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मिळता. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडणे इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात व्हायची गरज ना. कारवारातच मिळता. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मिळता एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा.